मॉर्निंग मित्रांनो. आजचा आपला हा दुसरा दिवस आहे चतुर्थीचा दुसरा रे. गावाला आपला चौथा. हा असं मी 18 तारखेपर्यंत असेल. आता आम्ही ॲक्च्युली शेतामध्ये आलेलो आहे. दुसऱ्या वर्षी आम्ही असं उंदराची वाडी घेऊन येतो. मित्रांनो, हा माझा चुलत भाऊ आहे मनोज दळवी. तर आपण ह्यालाच विचारूया नक्की उंदराची वाडी हा काय प्रकार आहे. तो काय काय प्रकार काय आहे तो उंदराची वाडी म्हणजे काय? वाडी म्हणजे काय की उंदराची वाडी ही उंदराला म्हणजे काय शेतात नेऊन टाकायचे. ओके. मग शेताची राखण हा जी शेताची राखण आहे ना तो करणं. मग त्याची वाडी त्याला पोचवली, हा त्याचं मन समाधान होतं. ओके. तो खुश होतो. आपल्या शेताची पण राखण करतो. बरोबर. शेताचं काही नुकसान करत नाही. बरोबर. ती त्याची वाडी पोचल्यानंतर रीतीप्रमाणे ते आहेत. म्हणजे आपल्या गावात म्हणजे आपल्याच गावात नाही प्रत्येक गावात हे असणारच. ओके. प्रत्येक गावात हे चाललेलं आहे. ओके. म्हणजे पूर्वीची एकदम रीत आहे, असं काय नवीन रीत असं काय नाही, नवीन काय नाही. पूर्वीची रीत आहे. तर तुम्हाला समजलं मित्रांनो उंदराची वाडी म्हणजे नक्की काय ते. तर ही आपल्याला दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठलो की मग ही द्यायला आम्ही शेतामध्ये येतो. नमस्कार मित्रांनो. तर आजचा हा दुसरा दिवस गणपतीचा. सो आता आम्ही चाललो आहे आमच्या आवडत्या प्रत्येक घरामध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला प्रत्येकांच्या. सो तुम्ही माझ्यासोबत राहावा म्हणजे तुम्हाला ही प्रत्येक गणपतीचं दर्शन घर बसल्या करता येईल. आणि मोस्ट ऑफ जे पब्लिक ज्या कारणास्तव काही इश्यूजमुळे त्यांना गावी येता आलं नाही आहे, त्यांना हे घर बसलं मी गणपतीचं दर्शन आता मी करणार आहे. तर नक्कीच तुम्ही हा ब्लॉग माझा काय एन्जॉय करा. नाही हा एन्जॉय करा. ओके. तर अशा जर तुम्ही अशी चला. आय डोंट नो. हे एक घर चाललं आता आमचं. सगळे चुलत काकांचेच घर आहेत. आमचं आवडतं सगळे दळवीच आहेत. आणि एक चुलत काकाचं घर झालं, दुसऱ्या चुलत काकाच्या घरात आलेलं आहे. याची कसंही दर्शन तुम्हाला तुम्ही.
हे बरं पहिले येते पहिले सहदेव दैवींच्या घराकडे. मी म्हटलं तू आम्ही घराकडे माणूस गायब जातो जम मारला त्यांच्या घरात. पेटीला पैशाच्या टाका लागून असं केलं ते बरं. आम्ही घराकडे रक्षक दोघे बसले मरे राम लक्ष्मण. हे लाव नको शर्ट हे टकला सुकला त्याचा आता घाल काय ते.
अरे वा गार पा झाले सर्व गणपतीचे दर्शन झालेले आहेत. आता जे नेक्स्ट काय प्लॅन असेल तो आम्ही करू. आणि खूप छान वाटलं बाप्पाचं दर्शन घेऊन. आणि आता आम्ही आमच्या घराकडे आलेलो आहोत.